करारे झाड पडले कितल्यांक पावणे 5 आज सांजे न्ही 4 पावणे 5 आणि किती लॉस बी जाला किती लॉस बी जाला पत्र्या नळे फुटले कितले अंदाजे जावंक शकता तुमची कितले अंदाजे लॉस जावंक शकता न्ही तुमकां अंदाज आसा न्ही कितले 20,000 पत्र्यांचे थोडे नव्हते मारे पत्रे 20,000 तरी जावन तुझें नांव कितें अशोक नायक विश्वास तू सांगा विश्वास देवाने पत्राचे देवतले अण्णा उठून बायला खांदो तो मास्टर बोलला हां और तिला आन पडिना वेट कर रे ओ इथे सारे काम रे बेजे पाणी इथे सारे काम मार और असा के